माझा जो तुम्ही सत्कार केला तो मला सेंड ऑफ देण्यासाठी तर नाही ना केला बाबा. आज सत्कार केला. खरं म्हणजे माझा जो तुम्ही सत्कार केला तो मला सेंड ऑफ देण्यासाठी तर नाही ना केला बाबा, की जातो आता 5 वेळा आला निवडून सुद्धा. पण मी आभारी आहे तुमच्या सगळ्यांचा. इथं बसलेली जी आहेत अनेक मंडळी आणि माझ्या समोरची मंडळी जी आहेत ही वेगवेगळ्या पक्षात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, पवारसाहेबांच्या काँग्रेसमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे, BJP मध्ये आहे, शिंदे गटामध्ये आहे, उभाटा गटामध्ये आहे, अनेक अनेक अनेक